अगदी घरच्या घरी मिक्सरवर आज आपण उपवासाची थालीपीठ भाजणी कशी करायची ते बघणार आहोत। एकदाच करून ठेवली की अगदी महिना दीड महिना व्यवस्थित राहते। तुम्हाला हवं तेव्हा उपवासाला काकडीचं थालीपीठ, भोपळ्याचं थालीपीठ, जे हवे ते थालीपीठ तुम्ही करून खाऊ शकता। आता हे उपवासाचं थालीपीठ वापरून कच्च्या बटाट्याचं उपवासाचं थालीपीठ सुद्धा दाखवलेलं आहे। दह्यासोबत एक नंबर लागतं। तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे आणि उपवासाची ही परफेक्ट रेसिपी शेवटपर्यंत बघा। जर आवडली तर एक लाईक नक्की करा। लवकरच आपलं कुकिंग तिकीट मराठी 1 मिलियनचा टप्पा पार करते, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा। चला तर मग सुरुवात करूया। तर रेसिपीची सुरुवात खुसखुशीत उपवासाच्या थालीपीठ भाजणीपासून करू। असं अगदी घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता। त्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीने किंवा कपाच्या प्रमाणाने मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे अजिबात तुमची भाजणी चुकणार नाही। सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्रॅम प्रमाणात भगर किंवा ज्याला आपण वरई म्हणतो ते घेतलेलं आहे। अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला हे वरई भगर अगदी सहज उपलब्ध होईल। ते कोणी हे पहिल्यांदा बघत असाल किंवा बनवत असाल तर त्यांना जवळून दाखवते। तसं हे वरई किंवा भगर, ज्याला उपवासाचा तांदूळ सुद्धा म्हणतात, ते घेतलेलं आहे। आता साधारणतः मोठ्या आचेवर 2 मिनिटं आणि मध्यम आचेवर साधारणतः 6-7 मिनिटं आपण खरपूस भाजून घेणार आहोत। भाजण्यापूर्वी वरई एखाद्या कॉटनच्या कापडावर काढून चांगलं चोळून घेतलेलं आहे, म्हणजे ही वरई चांगली स्वच्छ तुम्हाला भाजण्यासाठी तयार मिळते। किंवा तुम्ही धुवून कॉटनच्या कापडावर सुकून अर्धा तास व्यवस्थित वाळवून नंतर तुम्ही हे भाजून घेऊ शकता। तर साधारणतः इथे 7-8 मिनिटं मोठ्या आणि कमी आचेवर छान खरपूस रंगावर छान सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे। एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे। रंग खूप जास्त बदलायचं नाही, खूप जास्त याला करपवायचं नाही। तर सेम कढईमध्ये आणि सेम कपने बरोबर अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्रॅम प्रमाणात कच्चा साबुदाणा घेतलेला आहे। लहान मोठा जो कोणता घरामध्ये उपलब्ध असेल तो साबुदाणा तुम्ही इथे वापरू शकता। आता वरईप्रमाणे साबुदाणा सुद्धा मोठ्या आचेवर 1-2 मिनिटं आणि मध्यम आचेवर 6-7 मिनिटं किंवा भाजताना रंग खूप जास्त बदलायचं नाही, मात्र याला कच्चं सुद्धा ठेवायचं नाही। या अंदाजाने आपण मध्यम मोठ्या आचेवर आपण भाजून घेणार आहोत। तर साधारणतः इथे 5 मिनिटं झालेली आहे। हळूहळू हे छान फुलायला सुरुवात झालेली आहे आणि रंग पूर्वीपेक्षा हलकासा बदलल्यासारखा दिसतोय आणि घरामध्ये छान साबुदाण्याचा सुगंध पसरतो। असं झालं की साबुदाणा आपला चांगला खरपूस झाला असं समजावं। आता सेम कपने बरोबर पाव कप किंवा 50 ग्रॅम प्रमाणात राजगिरा घेतलेला आहे। एक तर पॉपकॉर्नसाठी राजगिरा मिळतो आणि एक धान्यासाठी मिळतो। तो धान्यासाठी वापरलाय, तुम्हाला जो कोणता मिळेल तुम्ही इथे वापरू शकता। आणि हल्ली राजगिरा सुद्धा अगदी सगळ्या किराणा स्टोअरमध्ये मिळतो। आता हे सुद्धा आपण यावरच भाजून घेणार आहोत, कारण राजगिरा अगदी नाजूक आणि लहान साईजचा असल्यामुळे भाजायला फार जास्त वेळ लागत नाही, म्हणून साबुदाण्यावरच आपण 1-2 मिनिटं भाजून घेणार आहोत। कारण सेपरेट भाजला की हा पटकन करपतो, म्हणून असा या पद्धतीने आपण छान भाजून घेतलेला आहे। आता तुम्हाला जर हा राजगिरा मिळाला नाही तर राजगिराच्या लाह्या सुद्धा मिळतात, तर लाह्या सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता। थोडंसं भाजून तुम्ही यामध्ये वापरायचं आहे। आता हे सुद्धा 1-2 मिनिटं चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि याच ताटावर एका बाजूला काढून ठेवलेलं आहे। आता जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत असेल तर इथे आपण साधारणतः 1 चमचाभर साधं जिरं घेतलेलं आहे। जिरं आपण उपवासाला ऐच्छिक आहे, तुम्हाला जर चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। चालत असेल तसं हे 1 चमचाभर थोडंसं भाजून तुम्ही यामध्ये घालू शकता। आता जिरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागलेला नाही, काही सेकंदातच छान झालेलं आहे। रंग बदलायचा नाही, करपवायचं नाही याची काळजी घ्यायची आहे। असं जिरं छान काही सेकंद करून घेतलं की याच भाजणीवर घातलेलं आहे। तर हे सगळे जिन्नस पंख्याखाली साधारणतः 1-15-20 मिनिटं चांगलं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। एक तर भाजून घेतल्यामुळे चांगलं मिक्सरला बारीक पावडर होते आणि थंड करून घेतल्यामुळे मिक्सर सुद्धा खराब होत नाही। म्हणून स्वयंपाक करत असताना अगदी छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेत, वस्तूंची काळजी घेत आपण स्वयंपाक केला की अगदी चांगला तयार होतो। ते सगळे जिन्नस साधारणतः 20-25 मिनिटं आपण पंख्याखाली संपूर्ण थंड करून घेतले। तर इथे आपण कपाने थोड्या प्रमाणात केलेला आहे। 1 कप वरई असेल त्याला अर्धा कप साबुदाणा, पाव कप राजगिरा, जर चालत असेल तर चमचाभर आपण जिरं घेतलेलं आहे। तुम्ही जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर 1 कप तुमची वरई असेल, अर्धा कप साबुदाणा, त्याला पाव कप राजगिरा आणि साधारणतः 2-2.5 चमचे तुम्हाला इथे जिरं घ्यायचं आहे। आता आपलं तरी इथे थोड्या प्रमाणात असल्यामुळे आपण घरामध्ये मिक्सरला करतो आहोत। तुमचं जास्त असेल तर घरघंटी किंवा चक्की असेल तिथे तुम्ही करू शकता।
पण माझ्या मते सांगायचं झालं तर घरीच करा, कारण चक्की किंवा घरघंटीवर कसं असतं, गव्हाचं पीठ ज्वारीचं पीठ वगैरे दळून झालेलं असतं, तर त्यावर ते मिक्स होतं. म्हणून असं हे मिक्सरला केलेलं मला नेहमी चांगलं वाटतं. तर घरातलंच मिक्सर स्वच्छ कोरडं असावं, त्यामध्ये हे सगळं थोडं थोडं काढून घेणार आहोत. मोठं भांडं घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आपलं इथे छोटं मीडियम साईजचं भांडं आहे, त्यामध्ये सगळं काढून घेतलं आहे. तुम्ही 2 बॅचमध्ये करू शकता. भाजल्यामुळे थंड करून घेतल्यामुळे चांगले कडक कुरकुरीत होतात आणि मिक्सरला सुद्धा अगदी करणं सोयीस्कर होतं. मिक्सरला जितकं जमेल तितकं एकदम फाईन पिठाप्रमाणे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल, तुम्हाला थोडं मोठं मोठं वाटत असेल तर पिठाच्या चाळणीने चाळून तुम्ही घेऊ शकता. उरलेलं जे आहे ते पुन्हा मिक्सरला लावून पुन्हा तुम्हाला चाळून घेता येईल. तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. तर अगदी घरच्या घरी हायजेनिक पद्धतीत एकदम मस्त खुसखुशीत खमंग उपवासाची थालीपीठ भाजणी तयार झालेली आहे. असं हे करून ठेवलं की अगदी फ्रीजच्या बाहेर महिनाभर व्यवस्थित राहतं. जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर 1.5 ते 2 महिने व्यवस्थित राहतं. आता हेच उपवासाचं थालीपीठ वापरायचं कसं, थालीपीठ कसं तयार करायचं ते बघणार आहोत. आता हे भाजणी वापरून थालीपीठ कसं बनवायचं, त्यासाठी मेजरिंग कपने बरोबर 1 कप दाबून जर घेणार असाल तर साधारणतः 4 ते 5 छोट्या आकाराचे थालीपीठ तयार होतात. वरचे घेत असाल ते 3 ते 4 तुमचे तयार होतील. तुम्हाला जसं जितकं करायचं असेल त्यानुसार तुम्हाला हे पीठ घ्यायचं आहे. असं हे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. 1 कप तुमचं हे पीठ असेल तर त्याला एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा सालं काढून घेतलेला आहे आणि सिम्पली आपण हे किसणीवर किसून घेणार आहोत. तुम्हाला जर इथे बटाटा चालत नसेल तर याऐवजी कच्चं रताळं किसून घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी लाल भोपळा सुद्धा उपवासाला खातात, ते चालत असेल तर ते कच्चा किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुम्हाला काकडी आवडत असेल तर काकडी तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. हवं तसं तुम्ही हे थालीपीठ तयार करू शकता. 2 ते 3 चमचे किंवा आवडीप्रमाणे हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. म्हणजे 3 ते 4 हिरव्या मिरच्या खलबत्त्यात छान बारीक कुटून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं किंवा अगदी बारीक बारीक चिरून घातली तरी सुद्धा चालू शकेल. आता सेम कपने बरोबर पाव कप किंवा एक 20 ते 30 ग्राम आपण इथे दाण्यांचा कूट घेतला आहे. सिम्पली शेंगदाणे भाजून त्याचा दाण्यांचा कूट करून घेतला आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला हे सगळे जिन्नस या पिठामध्ये चांगलं आपण सोडून घेणार आहोत. बटाटा मोठ्या किसणीवर किसून घेतल्यामुळे बघू शकता दिसायलाही छान दिसतो आणि पराठेही अगदी छान खुसखुशीत लागतात. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण कणकेचा गोळा मळतो, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, तसा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. असा गोळा मळून घेतला की अजिबात याला भिजत वगैरे ठेवावं लागत नाही. डायरेक्ट तुम्ही असे लगेच थालीपीठ करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. तर तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल, खूप जास्त घाईची वेळ असेल तर हातावर छोटे छोटे थालीपीठं घेऊन तुम्ही तव्यावर भाजून घालू शकता. अगदीच वेळ असेल तर ओलं कापड करून किंवा एखाद्या दुधाच्या पिशवीवर वगैरे थालीपीठ थापून तुम्ही भाजून घेऊ शकता. जसे तुम्हाला लागतील तसे लहान मोठे मध्यम आकाराचे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 कप भाजणी बाकीची जिन्नस वापरून साधारणतः 5 मध्यम आकाराचे थालीपीठ तयार होतात. आता हे थालीपीठ थापण्यासाठी एखाद्या पोळपाटावर ओलं कापड चांगलं पिळून आपण यामध्ये घेतलंय. आता यावर आपण हे थालीपीठ घालणार आहोत. आता जसं तुम्हाला थालीपीठ पातळ किंवा जाड लागतं तुम्ही तुमच्या आवडीनुसार थापून घेऊ शकता. हा शक्यतो अधूनमधून थोडासा ओला करून घ्यायचा आहे, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये आणि थापणं अगदी सोयीस्कर होईल. तर अगदी बघू शकता छान एकसारखं थालीपीठ आपलं झालेलं आहे. आतपर्यंत चांगलं खुसखुशीत कुरकुरीत भाजावं म्हणून असं हे 4 ते 5 आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे. असं केलं की यावर तेल किंवा तूप सोडून मस्त खुसखुशीत थालीपीठ भाजून घेता येतं. इथे तवा चांगला गरम झालेला आहे. आता फक्त हा कापड आहे ना, तो भाकरीप्रमाणे असं फक्त आपल्याला यावर उलटं करून घ्यायचं आहे. तवा एक तर शक्यतो गरम असावं, हवं असेल तर थोडंसं त्याला तेल किंवा तूप लावून थोडंसं गरम करून घ्या. आता या छिद्रांमध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप जसं आवडेल तसं तुम्हाला घालायचं आहे. लोणी असेल तर लोण्यावर सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. वरची बाजू मिनिटभर थोडी सुकलेली आहे मध्यम आचेवर. आता बाजू उलटून घेऊन दोन्ही बाजूने छान खरपूस एक 5-6 मिनटं आपण मध्यम आणि मोठ्या आचेवर भाजून घेणार आहोत. गॅस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तसं हे खुसखुशीत थालीपीठ दोन्ही बाजूने छान झालेलं आहे. बघू शकता खूप कमी तेलकट आहे, मात्र खुसखुशीत आणि छान कुरकुरीत दिसतं आहे. असं हे पहिलं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे आणि सेम पद्धतीने दुसरंसुद्धा आपण इथे करून घेतलं आहे. त्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. थालीपीठाची भाजणी त्यापासून थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा. शेंगदाणा चटणी, उपवासाची कोणतीही चटणी असेल, सुकी लाल चटणीसुद्धा मी तुम्हाला उपवासाची दाखवली, त्याबरोबर खाऊ शकता. काही नसेलच गोड किंवा थोडंसं तिखट घालून केलेलं दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता.
असं हे नक्की करून बघा. कसं झालं आहे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करा म्हणजे मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय आपले मसाले आपल्या वेबसाईटवर सुद्धा मिळतात. शिवाय फ्लिपकार्टला सुद्धा आपले मसाले उपलब्ध आहेत. तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.